मराठी चित्रपट उत भावनांचा उद्रेक या चित्रपटाला प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद। अंबरनाथमधील मिराज स्टार सिनेमागृहात प्रेक्षकांची गर्दी दिसून आली। सध्या मराठी चित्रपटांना प्रेक्षक वर्ग कमी दिसला तरी या चित्रपटाला मात्र सिनेमागृहात गर्दी होती। उत भावनांचा उद्रेक या चित्रपटाचे निर्मिती अभिनेते राज मिरास, अभिनेत्री आर्या सावे आणि कास्टिंग डायरेक्टर अभिनेते पुरुषोत्तम वाघ यांच्या अभिनयाचे कौतुक प्रेक्षकांनी केले। या चित्रपटाचे मार्गदर्शन राम मालिक असून चित्रपटाला ठाणे जिल्ह्यात नाही तर अनेक जिल्ह्यात प्रेक्षकांनी पसंती दिली आहे।